नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याची आमटी करून दाखवणार आहे. हे बघा, मी अंड्याच्या आमटीसाठी मी 5 अंडी घेतली आहे. त्यानंतर कांदा, ओलं खोबरं, आलं, लसूण, इथे 2 लवंग घेतले, 4 मिरी, जराशी बडीशेप. हे काय गरम मसाला घालण्याची गरज नाही आहे. मी असं म्हणजे थोडंसं चवीसाठी घेतले. मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं. इथे फोडणीसाठी कांदा घेतला आहे आणि कोथिंबीरचे देठ आहे, कोवळे आहेत. तुम्ही त्याच्यात भाजताना घालणार आहे. तर कोथिंबीरच्या देठामध्ये जास्त टेस्ट असते. ही कोथिंबीर, तेल, मसाला आणि ते पाणी आणि तेल आणि मीठ एवढं साहित्य घेतलं. आता मी सगळं वाटप भाजून घेते, म्हणजे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, माझं वाटप भाजून झालेलं आहे. मी आता हे काढून घेते. गॅस बंद केला, ते काढून घेते, थंड करणार, मग मिक्सरला बारीक करणार. तर मी काढून घेते. थंड करून झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायला. हे बघा, वाटण वाटून घेतलेलं आहे, बारीक वाटून घेतलं. आता त्याला फोडणी द्यायची. आता काय करते, मी ते टोप तापत ठेवलं आहे. टोपात मी तेल ओतते आणि कांदा आणि कढीपत्ता. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा, लावून झालं पाहिजे, करपवायचा नाही. कांदा भाजलेला आहे. आता हा मसाला घालायचा. हा मसाला घालायचा, मग याला फोडणी द्यायची. मग फोडणीला घालायचं, चांगलं फिरून द्यायचं वाटत. म्हणजे का वाटत फिरून घेतलं. हे मिक्सरचं भांडं आहे ना, धुवून यायला ठेवायचं. अंड्याची आमटी करताना असं रुंद भांडं घ्यायचं, असं रुंद टोप घ्यायचा, म्हणजे अंडी एक साईड. आता असं खोलकट भांडं घेतलं ना, किंवा कढई वगैरे ते केलं ना, तर ती अंडी एकत्र पडतात. असं खोलकट भांडं घ्यायचं. खोलकट आपलं पसरट भांडं घ्यायचं, खोलकट नाही घ्यायचं शक्यतो. ते अंड्याची आमटी करायला बरं पडतं. आणि आपल्याला पाणी जसं पाहिजे तसं ठेवायचं. बघा, मी याच्यात आता मीठ घालते. मी एवढं पातळ केलंय. याच्यात आता मी मीठ टाकते, चवीपुरतं मीठ. साधारण उकळी यायला जायची, नंतर अंडी सोडायची. लगेच अंडी नाही टाकायची, जरा उकळायला जायचं. आणि थोडीशी नाही बारीक करून थोडी टाकायची, थोडी नंतर टाकायची कोथिंबीर. आणि त्याच्यात रक्कम उतरतो जरा कोथिंबीरचा याच्यामध्ये. हे बघा, थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची उकळताना. आणि गॅस जरा मिडियम ठेवायचा. थोडीशी उकळी होते, नंतर अंडी टाकूया. दाखवते. हे बघा, आता उकळी आलेली आहे थोडंसं. आता अंडी सोडायची. लगेच अंडी सोडली ना, तर खाली जाऊन चिपकतात. म्हणून थोडीशी उकळी यायला द्यायची आणि नंतर अंडी सोडायची. हे बघा, आता याच्यात अंडी सोडायची. आता त्याला हलवायचं नाही, झवळायचं नाही. आता फक्त वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पहिली टाकलेली, आता थोडीशीच टाकायची. आणि आता याला उकळायला द्यायचं. चांगली उकळी द्यायची बारीक बारीक गॅसवर. अजिबात आता ढवळायचं नाही. हे बघा, अंड्याची आमटी झालेली आहे. चांगला कड आलेला आहे बघा.
मस्त कड आलेला आहे. तुम्ही सेम असे करून बघा. वाटत भातांना डायरेक्ट लगेच हे घालायचं नाही, कोपऱ्या घालायचं, अंडी सोडायची नाही. थोड्या त्याला उकळी यायला द्यायची, नंतर अंडी सोडायची. आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा माझी अंड्याची आमटी झालेली आहे. मी केलेली ही अंड्याची आमटी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि प्लीज सेम असे अंड्याची आमटी तुम्ही करून बघा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.